ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शक हो, आम्ही आहोत राजापूरच्या गंगेच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी राजापूरची गंगामाई जी आहे ती या ठिकाणी राजापूरमध्ये अवतरले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, आणि या भूमीमध्ये आताच्या घडीला राजापूरची गंगा अवतरली. आपण तर राजापूरच्या गंगेचं दर्शन घेतलं, पण दर्शन घेतल्यानंतर आताच्या घडीला ज्या ठिकाणी ही गंगामाई अवतरते तिकडच्या नेमक्या अडचणी काय, समस्या काय, आजपर्यंत इकडच्या लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, यांनी फक्त दर्शन घेण्याच्या पलीकडे इथं काही केलं आहे का, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर घोगरे काका आहेत. काका, काय सांगाल, इकडच्या नेमक्या समस्या काय आहेत या गंगास्थानाच्या? मी या ठिकाणी लहानपणापासून गंगेवरती आहे. हो. आणि लहानपणापासून असताना जो आज अखेर जे बघतोय ते पूर्वीचं होतं तेच. यात आत्तापर्यंत शासनं किती आली, त्या शासनानं कोणी काही कधी केलेलं नाही. नुसत्या थापा देऊन ते बोर्ड बोलून आमच्याशी किंवा यात्रेकरूंशी बोलून यात्रेकरूंना आश्वासन देऊन निघून जातात. ते पुन्हा इकडे येतच नाही किंवा आम्हाला इथले संबंधित लोकांचे काही स्थानिक लोकांशी किंवा शासकीय अधिकाऱ्यांशी बोलणार व्यवहार करून की आहे चांगली व्हावी या दृष्टीने प्रयत्न करतात म्हणतात. पण प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन पोहोचत नाही. निधी का देतो म्हणून सांगतात. तो निधी पण आमच्यावर येत नाही. येतो कुठे तर त्यांचं त्यांना माहिती नाही, जातो कुठे तोही त्यांचा. आम्ही ते काही सांगू शकत नाही. आमच्यापर्यंत निधी आले, जो आला असेल तो त्याचं जर आम्ही ते काही या ठिकाणी सुधारणा. पण आपण नेमकं आता काय काय अडचणी आहेत, काय नेमक्या काय समस्या आहेत, त्याही मला मुद्दामून जाणून घ्यायच्या. या समस्या म्हणजे आधी गंगा त्यांना आंघोळ करण्याची, आंघोळ घालण्याची, कपडे घालण्याची कोणतीही सोय नाही. संडास बाथरूमची सोय नाही. कुठल्याच प्रकारची सोय नाही येते. त्यापेक्षा लोक गंगातीर्थ आहे, लोकांचा विश्वास आहे गंगेबद्दल, म्हणून या ठिकाणी लोक येऊन आपल्या स्वयंप्रेरणेनं आंघोळ स्नान करतात. ते कोणीही कुणी तक्रार करत नाहीत. शासनापुढे सगळं करत नाही, आमच्यापुढे सगळं करत नाहीत. खरं तर म्हणजे गंगामाईचं आगमन होतं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने हे सर्व पावन झालेलं स्थान आहे. असं असतानाही या ठिकाणी हे शासकीय प्रशासन असेल, नाही तर लोकप्रतिनिधी असतील, दुर्लक्ष करतात. खऱ्या अर्थानं आपणा सर्वांचं अपयश आहे, हे मी पत्रकार म्हणून सुद्धा ठामपणे सांगतो. बरोबर आहे काका? बरोबर. निश्चितच. काका, आता काय नेमकी तुम्ही अपेक्षा व्यक्त करणार? सध्याचे शासन आहे लोकांसाठी काहीतरी ते करावं, प्रत्यक्ष पाहणी करून. आम्ही जे काय म्हणतोय बोललो ते प्रत्यक्ष येऊन पाहणी करावी. इथल्या गावात ग्रामस्थांना विचारावं. माझ्यापेक्षा ग्रामस्थ वयोवृद्ध आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांनाही विचारावं, माहिती घ्यावी. आणि की हे लोकांच्या गंगाच्या सेवेला जे आंघोळ करायला येतात त्यांच्यासाठी काहीतरी सेवा करावी. बरोबर, हीच आमची इच्छा आहे, बाकी आमची काही इच्छा नाही. निश्चितच. काका, आपण जी काही प्रतिक्रिया आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवरती, कशा पद्धतीनं इथं पडलेल्या अवस्थेमध्ये ह्या सर्व भिंती, काका इथं नेमकं काय होतं काका? या ठिकाणी या ठिकाणी कपडे बदलण्यासाठी सोय केली होती. आत्ता मी काका 1-2 मिनटं पुन्हा माघारी येतोय. मुद्दामुळे माझ्या सहकारी कॅमेरामॅनला घेऊन पुढे जातोय. या ठिकाणी कपडे बदलण्याची सोय करता हे सगळं उभं करण्यात आलं होतं.
याची दुरावस्था नेमकी काय आहे, ही दुरावस्था इकडच्या लोकप्रतिनिधींच्या आणि प्रशासनाच्या डोळ्यात जणजणीत अंजन घालणारी आहे, एवढं मात्र निश्चित आहे. आपण मुद्दामून आतपर्यंत जाऊया, त्या जागेपर्यंत आपण चाललो. मी माझ्या सहकार्याला सांगतो, इकडे आपण पाहू शकतो महाराष्ट्रभरातनं भाविक जे ते गंगामाईचं दर्शन घेण्यासाठी येतात, पण या चेंजिंग रूमची अवस्था नेमकी काय ही आपणच पहा. अगदी ही अवस्था, दुरावस्था ही इकडच्या लोकप्रतिनिधींच्या प्रशासनाच्या डोळ्यात जळजळीत अंजन टाकणारी आहे, एवढं मात्र नक्की आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीनं ही दुरावस्था झाली आहे. मी काकांशी बोलण्याकरता पुन्हा एकदा जाणार आहे, पण तत्पूर्वी काही पर्यटक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या ठिकाणी व्यवस्था ही व्यवस्था नसल्यामुळे काय अडचणींचा सामना करावा लागतो, हा इकडच्या काही भेट दिलेल्या स्थानिक असतील, पर्यटक असतील, यांच्याशी बोलणार आहोत. काका, काय सांगाल, आपण कुठून आलात आणि नेमकं इथं कशा पद्धतीची दुरावस्था आपल्या नजरेस आहे? मी देवाच्या गोठ्यातून आलो आहे, अविनाश नवाळे. बरं. या परिसरात खरं तर प्रशासनाने आणि इथल्या लोकप्रतिनिधीने जी व्यवस्था रस्त्यांची असेल, आता आम्ही आलो ते रस्ते बघितले तर रस्त्यांची दुरावस्था आहे. इथे चेंजिंग रूम आता तुम्ही दाखवले, त्या चेंजिंग रूमची अवस्था बघितली तर फार गंभीर आहे की इथे येणारा पर्यटक हा बाहेरच्या प्रदेशातून येत असतो, त्यांची इथे राहण्याची किंवा खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे. इथे ज्या काही सोयीसुविधा करण्याची आवश्यकता आहे त्या सोयीसुविधांचा अभाव प्रकर्षाने इथे जाणवतो आहे आपल्याला. आणि त्या सुविधा करण्यासाठी प्रशासन असेल किंवा स्थानिक इथले आमदार खासदार असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांनी पुढाकार घेऊन आणि इथल्या स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने ह्या सुविधा उभारण्याचं काम आणि या स्थानाला जे महत्त्व आहे जागतिक पातळीवर असेल किंवा महाराष्ट्रातील ह्याच्यात असेल तर त्या पद्धतीने त्या सुविधा इथे उपलब्ध होत नाहीत. आणि त्यामुळे ह्या सगळ्या दुरावस्थेमुळे या इकडे येणाऱ्या पर्यटकांचा जो ओढा आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. आणि त्या दृष्टीने प्रशासनाने किंवा इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा उठाव केला पाहिजे की आपल्या परिसरातलं हे पर्यटन स्थळ आहे तर त्याचा ह्या इथल्या स्थानिक लोकांना रोजगाराच्या दृष्टीने उपयोग होईल. इथे काही हॉटेलचे व्यवसाय चालू शकतील, इथे त्यांना चेंजिंग रूमसाठी किंवा भाड्याने कोणी येणार असेल तर रेंटमध्ये घरं मिळू शकतील. तर हे रोजगार उपलब्ध करण्यासाठी सुद्धा प्रशासनाने त्यांच्या पातळीवर कुठेतरी उपाययोजना कराव्यात अशी खंत आहे की ते होत नाही. जे ह्या भागातील पर्यटक असतील, भाविक असतील, स्थानिक असतील, यांची प्रकर्षानं जी मागणी आहे ही मागणी आताच्या घडीला समोर येते. कुठेतरी या पर्यटन स्थळाकडे, ज्याकडे पर्यटकांचा ओढा आहे, अशा पर्यटन स्थळाकडे शासनाचे हे सर्व प्रतिनिधी अर्थात प्रशासन असेल अथवा लोकप्रतिनिधी असतील यांचा दुर्लक्ष होतं आहे. ही अक्षम्य अशी चूक आहे, त्यामुळे ही चूक सुधारण्याची अजूनही वेळ गेली नाही. या सर्वांनी कुठेतरी आता राजापूरच्या गंगेकडे लक्ष द्यावे आणि गंगामाईचा आशीर्वाद हा घ्यावा अशा पद्धतीच्या अपेक्षा मात्र सर्वांकडूनच व्यक्त केल्या जातात. अरविंद लांजेकर आणि चिन्मय घोगळे यांच्यासह साईनाथ गावकर, कोकणशाही, राजापूर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.